घरच्या साहित्यातून बनणारा चटपटीत आणि खमंग असा तोंडी लावण्याचा प्रकार म्हणजे पापड चुरी. तर ही पापड चुरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत स्वाद मराठीमध्ये. तर स्वाद मराठीमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत. पापड चुरी बनवण्यासाठी उडदाचे पापड तुम्ही तळूनही घेऊ शकता किंवा त्यातल्या त्यात हेल्दी पर्याय म्हणून अशा पद्धतीने तुम्ही पापड भाजून घेऊ शकता. त्याचप्रमाणे इथे आपल्याला वाळवलेला कांदा लागणार आहे. जो कांदा आपण चिवड्यासाठी वाळवून घेतो तो. पण वाळवलेला कांदा जर तुमच्याकडे नसेल तर ज्या पद्धतीने बिर्याणीसाठी आपण कांदा तळून घेतो तोही कांदा इथे चालणार आहे. ज्ञान प्रबोधिनीमध्ये पुण्यात मिळणारा हा कूर कांदा नावाचा प्रकार अतिशय छान असतो. हा वाळवलेला कांदा जर तुम्ही पुण्यात असाल तर ज्ञान प्रबोधिनीमधून नक्की घेऊ शकता. तर हे पापड आपल्याला अगदी हलक्या हाताने चुरून घ्यायचे. याचा खूप चुराही नाही झाला पाहिजे. आणि त्यावर आपल्याला जो कांदा आपण तळून घेतला होता तोही हलक्या हाताने चुरून मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावर हे मिश्रण खूप कोरडं होऊ नये म्हणून 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, जिऱ्याची पूड, चाट मसाला आणि अगदी थोडंसं मीठ, कारण पापडामध्ये मीठ असणार आहे. आणि हातानेच हे मिक्सर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मिक्सर तुम्ही तयार करून काचेच्या बरणीमध्ये साठवूनही ठेवू शकता. आता हे मिक्सर असंही वापरता येईल किंवा ज्या पद्धतीने मी दाखवतेय तसं यावर भरपूर बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि वरतून थोडंसं लिंबू पिळून अगदी चिमूटभर तिखट यावर भुरभरून हे मिक्सर अतिशय छान लागतं. तर अशा पद्धतीने अगदी घरच्या साहित्यातून बनणारी ही पापड चुरी तोंडी लावणं म्हणून खिचडीसोबत किंवा अगदी भाजी पोळीसोबत सुद्धा उन्हाळ्यात फार छान लागते. तर हा खमंग पदार्थ एकदा घरी नक्की करून पहा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईबही करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. धन्यवाद.